नमस्कार, मी रत्नकांत काव्यधारा या वेब हॅलो. सिरीज मध्ये मी पुढील कविता आपल्या समोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे दुरावा. कवी आहे पवन कुमार बाळकृष्ण कांबळे. वाढला कधी हा आपुलकीचा दुरावा, मिळाला नाही याचा आणखी पुरावा. हसता हसता या मनालाही काही कळले नाही, पाऊलही पुन्हा त्या वाटेला कधी का वळले नाही. मैत्रीचा सहवास होता 3 वर्षाचा इथला, आता क्षणात वाटतो तोही थकला. आयुष्याची पायरी तर नेहमीच काहीतरी शिकविते, पण जीवन जगण्या पंख नवे तिथेच साऱ्यांना भेटते. मिळतात कधी काही अनोळखी इथे, पण जपतात आपुलकीची नाती प्रेमळ हृदयामध्ये. जाणवतो थोडाफार दुरावाही आता, डोळ्यातून वाहतात अश्रूंच्या काही लाटा. भेटीस ओढवले मन माझे इथे, सांगा मिटेल का क्षणात हा कायमचा दुरावा. सांगा मिटेल का हा क्षणात कायमचा दुरावा. वा, सुंदर काव्य रचना. कवी पवन कुमार बाळकृष्ण कांबळे. धन्यवाद.